बस बस लूस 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 लूस. बघा चालू नका. ते दुखायचं हे झालं, बंद झालं. ताई नाव काय तुमचं? पूनम भोजने. हे सर्वाइकलचा त्रास एक्सरे वगैरे नाही केले तुम्ही? नाही, आत्ता 2-3 तरी पहिले तुम्हाला 2-3 महिन्यापासून दुखतंय. त्याच्या अगोदर असं थोडंफार दुखत होतं? थोडंसं दुखत होतं. इकडे बघा, इकडे बघा, खाली बघा. सर्वाइकलमध्ये आहे. कमरेत पण त्रास आहे थोडासा. कमरेत दुखते का? कमर पिरियडमध्ये दुखतं. तसं नाही. हे जे नाही, हे थॉरॅसिक रिजन आहे ना, हे जंक्शन इकडे असं एक बम तयार झाला आहे इकडे. आणि हे मसल खूप टाईट आहे. ठीक आहे ना? जास्त इथे दुखतं नाही बघा. पकडलं हे ट्रिगर पॉईंट आहे ना, या ठिकाणी जास्त पहिले आपण काय करू, जरा मसल पहिले फ्री करून घेऊ. हां, असंच बसून राहायचं. हे स्पाझम आहे ना, हे कम करून घ्यावी पहिला. टोचत नाही ना काय? काय घाबरायचं नाही का बिलकुल. हे जे नाही हे ठीक आहे. मोठी उशी वापरता का? नाही ना, नाही, सॉफ्ट आहे. सॉफ्ट आहे. थोडंसं खाली बघा असं. डोकं वगैरे दुखतं कधी कधी? असं ट्रॅव्हलिंग वगैरे केलं ना तर दुखतं. ठीक आहे, थोडंसं असं इकडे बघायचं. श्वास घ्या, सोडा, बिलकुल फ्री. थोडंसं रिलॅक्स, बिलकुल फ्री. घ्या मोठा श्वास, सोडा, रिलॅक्स. बस बिलकुल फ्री. लूज सोडा. थोडंसं हाताशी ठेवायचे. ठेव. घ्या श्वास मोठा, सोडा, रिलॅक्स. श्वास घ्या, सोडा, रिलॅक्स. श्वास घ्या, सोडा, रिलॅक्स. घ्या श्वास, सोडा. बस सेम. सोडा. ओके, रिलॅक्स. असं पकडून हां, दोन्ही पाय जवळ घ्या. फोल्ड करा, फोल्ड करायचे. फोल्ड करा. श्वास घ्या, सोडा, बिलकुल फ्री बॉडी. हां, अशी वाटतो. श्वास घ्या मोठा, सोडा, बिलकुल फ्री. ठीक आहे, बस. ठीक आहे सर. बस, हा पाय सरळ ठेवा. असं पकडायचं, मान तिकडे करायची. श्वास घ्या, सोडा, बिलकुल फ्री. ओके, इकडे फिरायचं. ह्या बाजूला पुढे सरका. हा पाय सर. असं पकडा आणि मान इकडे करायची. सेम, बिलकुल फ्री. श्वास घ्या, सोड, बस बिलकुल. ओके. पाय पण लेगलेत पण किती शॉर्ट आहे. हां, तुमचं केलं आहे मग.
लूज सोडा. लूज सोडा. लूज सोडा. लूज सोडा. बस. गुडघे दुखतं नाही ना? श्वास घ्या. सही. सोडा. बिलकुल बॉडी फ्री सोडायचं. रिलॅक्स. ओय ग मोठा श्वास. पूर्ण पाठीपासून डॉक्टर किती स्टिफनेस होता माहिती आहे? सगळ्या शरीरात होता. पूर्ण पाठ तिला मी जबरदस्ती आणले तुझं पण करायचंय हां म्हणून. हां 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 हां. आणि मी आज 6 महिने तुमचं बघते. अच्छा अच्छा. ओके. आता उठून बसायचं एका साईडने. हां, हे काही औषधं खाऊन होत नाही नाही. होत नाही बरोबर एकदम करायचं. हात काही ना वर करायची तुम्ही. हां, तर फिंगर लॉक करून माझ्या फिंगरवर ठेवा. मानेवर. ते हां, बिलकुल फ्री बॉडी. एकदम आधीचे एक्सरे पण करून घे. माझा जुना एक्सरे चालेल ना सर? चालेल. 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 कधी काढलेलं? म्हणजे माझे मिस्टर 2 वर्षापूर्वी. लूज सोडायचं बिलकुल. बस बस बस. लूज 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 सोड. बिलकुल फ्री सोडा. असं करायचं. करा आता करा. ओके. बघा चालू नका. कसं वाटतं? ते दुखायचं हे झालं बंद झालं. बंद झालं ना? बंद झालं. हे खूप दुखत स्वेलिंग जिथे झालेल ना हां. खूप दुखत होतं. आता नाही दुखत आहे, बिलकुल नाही दुखत आहे. ओके. थँक्यू.